सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांटचे आपण जवळजवळ एक साधारणतः 5 व्हिडिओ जेव्हा डिस्कस केले तेव्हा त्या सगळ्या व्हिडिओला सिक्वेन्सली तुम्ही सगळे रीड करा. ते काय करताय तुम्ही, कधी पार्ट 1 बघताय, कोणी पार्ट 3 बघतोय, कोणी पार्ट 4 बघतोय, तसं करू नका. प्रत्येक कन्सेप्टला एकेका याने चेक करा. नुग आपला आइन्स्टाईन असल्यासारखं कधी कोणताही व्हिडिओ ओपन करायचा पार्टचा आणि बघायचा तसा लक्षात येणार नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यावरची जी असाइनमेंट पाठवली आहे ती असाइनमेंटसुद्धा व्यवस्थित सॉल्व करा. हा जो पिरियड आहे हा पिरियड मुद्दाम आपण इन्व्हेस्ट करतो आहे जेणेकरून परीक्षा आल्यानंतर आपल्याला लोड येणार नाही. आता मला एक गोष्ट सांगा, आपण जेव्हा 5वा व्हिडिओ आत्ता काल मला वाटते आपण टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्ट्रक्चर ऑफ ॲनाट्रोपस ओव्ह्यूल डिस्कस केला होता. आता त्या ॲनाट्रोपस ओव्ह्यूलमध्ये डिस्कस करताना आपण डिस्कस केलं होतं की खाली मायक्रोपाईल असते, बरोबर आहे ना, स्मॉल ओपनिंग असते, त्याला कोणती पाईल म्हणतात, मायक्रोपाईल. त्याच्यावरती त्याचा बेस होता, त्या बेसला काय म्हणतात, लवकर चला जा. नंतर आतमध्ये कोण होता, न्यूसेलस. सराउंडिंग कवरिंगचं नाव क्विक. व्हॉट इज दिस सराउंडिंग्स आर कॉल, इंटिगमेंट्स. त्या इंटिगमेंट्समध्ये सुद्धा इनर आणि आउटर इंटिगमेंट होते. आणि त्यानंतर आतमध्ये कोणती सॅक होती, एम्ब्रिओ सॅक. आता मला एक गोष्ट सांगा, जी एम्ब्रिओ सॅक आहे त्या एम्ब्रिओ सॅकची डेव्हलपमेंट म्हणजे कोणता गॅमेटोफाईट, फिमेल गॅमेटोफाईट. आपण कोणता पार्ट डिस्कस करतोय सध्या, फिमेल पार्ट, बरोबर आहे. आणि फिमेल गॅमेटोफाईटकडे जर आला तर फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप होत असताना जी प्रोसेस होते दॅट पर्टिक्युलर प्रोसेस इज कॉल्ड मेगास्पोरोजेनेसिस. व्हॉट इज दिस प्रोसेस इज कॉल्ड, मेगास्पोरोजेनेसिस. आता मेगास्पोरोजेनेसिस या प्रोसेसला कन्सिडर करत असाल तर मेगास्पोरोजेनेसिस या शब्दाचा अर्थ काय, इट इज कन्सिडर्ड टू बी द प्रोसेस इन विच डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल, डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल, नीट ऐका, डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल. या डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेलमध्ये प्रोसेस ऑफ काय होईल, मिओसिस, प्रोसेस ऑफ मिओसिस. आणि प्रोसेस ऑफ मिओसिस झाल्यानंतर 4 हेप्लॉइड कोणते स्पोर तयार होतात, मेगास्पोर. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की हे 4ही हेप्लॉइड मेगास्पोर जे आहे, हे 4ही हेप्लॉइड मेगास्पोर हे एकमेकांच्या खाली तयार होतात, म्हणजे सर्वात वरती आणि त्यानंतर. याला आपण लिनियर टेट्रॅड म्हणतो. कोणता टेट्रॅड, लिनियर टेट्रॅड. तुम्हाला आठवत असेल आपण पोलन ग्रेन जेव्हा डेव्हलप केले होते तेव्हा पोलन ग्रेन्समध्ये आपण टेट्रॅड म्हटला होता, पण तो टेट्रॅड थोडासा सर्क्युलर होता. इथे जे सगळे मेगास्पोर तयार होतात हे मेगास्पोर लिनियर टेट्रॅडमध्ये तयार होतात. डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेलने हेप्लॉइड मेगास्पोर 4 हेप्लॉइड मेगास्पोर तयार करणे बाय प्रोसेस ऑफ मिओसिस, या प्रोसेसला मेगास्पोरोजेनेसिस म्हणतात. व्हॉट इज दिस कॉल, मेगास्पोरोजेनेसिस. आता एक गोष्ट आहे बरं का, की जेव्हा जेव्हा मेगास्पोरोजेनेसिस होते तेव्हा प्रोसेस काय होते. लेट अस सपोज कन्सिडर करा, नाव वी हॅव टू स्टार्ट अवर डिस्कशन विथ डेव्हलपमेंट ऑफ, नीट लक्ष द्या, डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट. डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट. फिमेल गॅमेटोफाईट कसा डेव्हलप होतो. आता डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईटला कन्सिडर करत असाल तर डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट जी आहे ती ओव्ह्यूलच्या आतमध्ये होते, बरोबर आहे ना, इट टेक्स प्लेस इनसाइड ओव्ह्यूल. आता डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट कन्सिडर करत असाल तर जो ओव्ह्यूल असतो त्या ओव्ह्यूलच्या आतमध्ये जो सेल असतो किंवा जो मास असतो त्याला आपण काय म्हणतो, न्यूसेलस. नीट ऐका, न्यूसेलसच्या सेंटरला प्रेझेंट असणारा एक सेल, द सेल विच इज प्रेझेंट इन अ सेंटर ऑफ न्यूसेलस, तो पर्टिक्युलर सेल वेगळा होतो, याचा अर्थ डिस्टिंग्विश होतो. काय होतो, डिस्टिंग्विश. आता सेंटरचा सेल जर डिस्टिंग्विश झाला तर केसेस हॅपन्स दॅट की हा सेल डायरेक्टली डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल म्हणून ॲक्ट होतो. दिस सेल डायरेक्टली ॲक्ट्स ॲज डिप्लॉइड मेगास्पोर, नीट आहे का, डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल. आता हा जो डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल आहे, या डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेलमध्ये देअर विल टेक्स प्लेस प्रोसेस ऑफ मिओसिस. प्रोसेस ऑफ काय, मिओसिस. डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेलमध्ये प्रोसेस ऑफ मिओसिस झाली की 1, 2, 3 आणि 4 हेप्लॉइड कोणते स्पोर्स तयार होतील, मेगास्पोर, बरोबर आहे. देअर विल बी फॉर्मेशन ऑफ 4 हेप्लॉइड मेगास्पोर. आता ह्या इथे थोडीशी स्टोरी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. किती हेप्लॉइड मेगास्पोर झाले, 4 हेप्लॉइड मेगास्पोर.
आता हे चारही हेप्लॉइड मेगास्पोरला कन्सिडर करत असाल तर हे चारही हेप्लॉइड मेगास्पोरपैकी जो मेगास्पोर मायक्रोपिलार एंडकडे असतो, कोणत्या एंडकडे? मायक्रोपिलार एंड. मी तुम्हाला सांगितलं होतं इथे जी ओपनिंग असते दॅट इज कॉल्ड मायक्रोपाईल. त्या मायक्रोपिल एंडकडे असणारा जो मेगास्पोर आहे तो फंक्शनल राहतो आणि बाकीचे सगळे तीनही मेगास्पोर काय होतात? डिजनरेट. सो यू शुड रिमेंबर की हे जे 3 मेगास्पोर्स आहे, ऑफकोर्स दीज मेगास्पोर्स विल बिकम हॅपी और अनहॅपी? अनहॅपी, बिकॉज दे विल डिजनरेट. सो यू कॅन कन्सिडर दॅट की दिस 3 मेगास्पोर विल डिजनरेट आणि जो लोअर मोस्ट आहे दॅट मेगास्पोर विल बिकम हॅपी, because this megaspore whatever is present, this megaspore will become functional. बरोबर आहे. आणि रेस्ट ऑफ 3 मेगास्पोर जे वरती प्रेझेंट आहे, द रेस्ट ऑफ 3 मेगास्पोर्स एकमेकांपासून काय होतात? डिजनरेट. आता जो फंक्शनल मेगास्पोर आहे, हा मेगास्पोर कसा झाला? फंक्शनल. नीट ऐका मी काय सांगतोय. हा जो पर्टिक्युलर फंक्शनल मेगास्पोर आहे, दिस पर्टिक्युलर फंक्शनल मेगास्पोर अंडरगोज मायटॉटिक फ्री न्यूक्लियर डिव्हिजन. या फंक्शनल मेगास्पोरमध्ये फ्री न्यूक्लियर डिव्हिजन्स होतात. मग आता लेटेस्ट सपोज कन्सिडर करा की हा फंक्शनल कोणता स्पोर्स आहे बेटा? मेगास्पोर. आता हा पर्टिक्युलर फंक्शनल मेगास्पोर जो आहे यामध्ये आपण फर्स्ट फ्री न्यूक्लियर मायटॉटिक डिव्हिजन करू. आता यात जर फर्स्ट फ्री न्यूक्लियर मायटॉटिक डिव्हिजन झाली तर यामध्ये किती न्यूक्लाय तयार होतील? 2 न्यूक्लाय. बरोबर आहे. मग लेटेस्ट सपोज इथे 2 न्यूक्लाय तयार झाले. आता केस अशी होते की हे दोन्ही न्यूक्लाय एकमेकांच्या पोलकडे जातात, म्हणजे दीज न्यूक्लाय विल गेट शिफ्टेड टू द रिस्पेक्टिव्ह पोल्स लाईक दिस. एक न्यूक्लाय इथे जातो, एक न्यूक्लाय इथे जातो, दोन्ही न्यूक्लाय पोल्सला जातात. आता केस काय होते तर हे पर्टिक्युलर दोन्ही न्यूक्लाय जे आहेत या दोन्ही न्यूक्लायमध्ये सेकंड आणि थर्ड मायटॉटिक डिव्हिजन होते. सेकंड आणि थर्ड मायटॉटिक डिव्हिजन. मग आता मला सांगा इथे दोघांमध्ये सेकंड मायटॉटिक डिव्हिजन झाली, किती न्यूक्लियर तयार होतील? प्रत्येक पोलला 2. आणि तिसरी न्यूक्लियर झाली तर प्रत्येक पोलला 4. म्हणजे याचा अर्थ असा की या मेगास्पोरमध्ये इथे 1 2 3 4, इथे सुद्धा 1 2 3 4 न्यूक्लाय तयार होतात. मी एक गोष्ट तुम्हाला वारंवार सांगतोय की इथे जी डिव्हिजन होते दिस डिव्हिजन इज फ्री न्यूक्लियर मायटॉटिक डिव्हिजन. याचा अर्थ ही डिव्हिजन फक्त न्यूक्लियर डिव्हिजन आहे, कॅरिओकायनेसिस आहे. यात वॉल फॉर्मेशन म्हणजे सायटोकायनेसिस अजिबात होत नाही आणि त्यामुळे प्रत्येक पोलवरती किती न्यूक्लिय आले? 4 न्यूक्लिय. बरोबर आहे. आता केस अशी होते की हा समजा आपला डेव्हलप होणारा फिमेल गॅमेटोफाइट आहे. आता या 4ही न्यूक्लियापैकी एक न्यूक्लिय सेंटरला येतो, म्हणजे याचा अर्थ आता इथे किती राहिले? 1 2 3. बरोबर आहे. 3 न्यूक्लिय. या पोलला सुद्धा 1 2 3 न्यूक्लिय. आणि इथे कन्सिडर करत असाल तर इथे किती न्यूक्लिय येतात? 2 न्यूक्लिय. आता याला पोल वाईज डिटरमाइन करू. मला एक गोष्ट सांगा, हा जो पर्टिक्युलर पोल आहे लेट अस सपोज हा ओव्ह्यूलचा चलाजा पोल आहे. बरोबर आहे. आणि इथे खाली आपण ॲनाट्रोपोस ओव्ह्यूल डिस्कस करतोय. इथे खाली ओपनिंग आहे. व्हॉट इज दिस ओपनिंग? इज कॉल्ड मायक्रोपाईल ओपनिंग. थोड्या पिरियड नंतर केस अशी होते की हे जे 2 न्यूक्लाय सेंटरला आलेत यांना आत्ता म्हणतात पोलार न्यूक्लाय. कोणते न्यूक्लाय? पोलार न्यूक्लाय. आणि नंतर हे पोलार न्यूक्लाय जे आहेत ते एकमेकांसोबत फ्यूज्ड होतात आणि फायनल एम्ब्रिओसॅक म्हणजे फायनल फिमेल गॅमेटोफाइट तयार होते. अँड दॅट फायनल फिमेल गॅमेटोफाइट कशी तयार होईल? लाईक दिस. आता यांच्यात जर वॉल फॉर्मेशन झालं तर जो चलाजल पोल आहे तिथे 3 सेल्स येतात. 1 2 3. हे 3ही सेल्स हेप्लॉइड आहे. आता चलाजाकडे जे 3 सेल्स डेव्हलप होतात चलाजल एंडकडे, या पर्टिक्युलर सेल्सला आपण अँटीपोडल सेल्स म्हणतो. कोणते पोडल सेल्स? अँटीपोडल सेल्स. त्याच्यानंतर इथे हे दोन्ही पोलर न्यूक्लाय काय होतात? फ्यूज. आणि दोन्ही पोलर न्यूक्लाय फ्यूज झाले की त्यांच्यापासून सेकंडरी न्यूक्लियस तयार होतो. कोणता न्यूक्लियस? सेकंडरी न्यूक्लियस. आणि जो ओके यालाही आपण वॉल फॉर्मेशन दाखवू. इज दिस क्लिअर विथ यू? ओके. आता मायक्रोपिलार एंडला कन्सिडर करत असाल तर मायक्रोपिलार एंडला एक लार्जर सेल तयार होतो आणि इथे 2 ॲक्सेसरी सेल्स तयार होतात. मायक्रोपिलार एंडकडे हे जे 3 सेल्स तयार झालेत या 3ही सेल्सला एग ॲपरेटस म्हणतात. व्हॉट आर दिस 3 सेल्स आर कॉल्ड? एग ॲपरेटस. ओके. आणि या एग ॲपरेटसला कन्सिडर करत असाल तर या एग ॲपरेटसच्या सेंटरला काय डेव्हलप होतो? एग. व्हॉट इज दिस सेल? इज कॉल्ड एग.
आणि या एकच्या सराउंडिंग, नीट लक्ष द्या, हा आणि हा, हे जे दोन सेल्स आहेत यांना सिनर्जिड्स म्हणतात. व्हॉट आर दिस सेल्स आर कॉल्ड? सिनर्जिड्स. आता या फिमेल गॅमेटोफाईटकडे थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या. तुम्ही या फिमेल गॅमेटोफाईटकडे आला तर डेव्हलपमेंट सांगताना मी तुम्हाला सांगितलं की हा जो चलाजा पोल आहे, या चलाजा पोलकडे जे 3 हेप्लॉइड सेल्स तयार होतात यांना काय म्हणतात? अँटीपोडल्स. काय म्हणतात? अँटीपोडल्स. त्याच्यानंतर मधात जे 2 पोलार न्यूक्लियाय ते फ्यूज्ड होतात आणि त्यांच्यापासून डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस तयार होतो. कोणता न्यूक्लियस? सेकंडरी न्यूक्लियस. आणि जे मायक्रोपिलारकडे आहेत त्यांच्यापासून एग ॲपरेटस तयार होतो. त्या एग ॲपरेटसच्या सेंटरला एक आणि सराउंडिंग जे डेव्हलप होतात ते सिनर्जिड्स. नंतर तुम्हाला लक्षात येईल की या सिनर्जिड्सपासून डबल फर्टिलायझेशन होत असताना असा फिलिफॉर्म ॲपरेटस तयार होतो, जो मायक्रोस्पोर जेव्हा डिपॉझिट होतो स्टिग्मावरून तेव्हा त्याच्याकडून येणाऱ्या पोलन ट्यूबला अट्रॅक्ट करण्याचं काम करतो. म्हणजे सिनर्जिड्स फिलिफॉर्म ॲपरेटस डेव्हलप करतात ज्यापासून पोलन ट्यूब डेव्हलप होते. हे लॅटर ऑन पुढे आपण डिस्कस करणारच आहे. आता एकदा आपण पुन्हा फोकस करू की फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप कसा होतो. नीट ऐका. फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप ओव्ह्यूलमध्ये होतो, बरोबर आहे. आता ओव्ह्यूलमध्ये फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप होतो ना, म्हणून या पर्टिक्युलर डेव्हलपमेंटला एंडोस्पोरिक डेव्हलपमेंट म्हणतात. कोणती स्पोरिक? एंडोस्पोरिक. तुम्हाला जर कोणी विचारलं की व्हाय दिस डेव्हलपमेंट इज कॉल्ड एंडोस्पोरिक, कारण पूर्ण पर्टिक्युलर जो फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप होतोय तो पूर्ण डेव्हलपमेंट एंडोस्पोरिक डेव्हलपमेंट. ओके, हा पूर्ण जो गॅमेटोफाईट डेव्हलप होतोय तो कोणामध्ये डेव्हलप होतोय? ओव्ह्यूलमध्ये. दुसरा जो फिमेल गॅमेटोफाईट आहे तो फिमेल गॅमेटोफाईट कलरलेस असतो. कसा असतो? कलरलेस. दुसरी गोष्ट मला इथे सांगा, 4 मेगास्पोर तयार झाले होते. या 4 मेगास्पोरपैकी एकच मेगास्पोर काय राहिला? फंक्शनल. मग एकच मेगास्पोर फंक्शन राहिला याचा अर्थ एकच मेगास्पोर डेव्हलप होतोय आणि त्यामुळे ही जी डेव्हलपमेंट आहे ती डेव्हलपमेंट मोनोस्पोरिक आहे. कोणती स्पोरिक? मोनोस्पोरिक. मला आता एक गोष्ट तुम्हाला सांगायची की हे 3 वर्ड्स फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप होत असताना पक्के लक्षात ठेवायचे. पहिली एंडोस्पोरिक. का बरं? कारण ओव्ह्यूलमध्ये डेव्हलप होत आहे. दुसरा, फिमेल गॅमेटोफाईट कसा लेस आहे? कलरलेस आहे आणि एकाच मेगास्पोरपासून डेव्हलप होतोय म्हणून तो कोणता स्पोरिक आहे? मोनोस्पोरिक. मग ओव्ह्यूलमध्ये जो न्यूसेलस प्रेझेंट असतो, नीट ऐका, त्याच्या सेंटरमधला एक सेल डिस्टिंग्विश होऊन डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल म्हणून ॲक्ट होतो. त्या डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेलमध्ये प्रोसेस ऑफ काय होते? मिओसिस. 4 हेप्लॉइड कोणते स्पोर्स तयार होतात? मेगास्पोर. हे 4ही हेप्लॉइड मेगास्पोर 4 फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप करत नाही. त्यापैकी जे 3 आहेत ते काय होतात? डिजनरेट. एकच फंक्शनल जो मेगास्पोर आहे तो फंक्शनल मेगास्पोर इथून पुढे 1, 2, 3 फ्री न्यूक्लियर काय करेल? डिव्हिजन. आणि प्रत्येक पोलला 4 न्यूक्लियाय तयार होतात. किती न्यूक्लियाय? 4. या 4 न्यूक्लियापैकी एक न्यूक्लियाय कुठे येतात? सेंटरला. मग चलाजाकडे 3 राहिले, सेंटरला 2 आणि मायक्रोपाईलकडे 3. मग आता केस काय होते? जे चलाजाकडे होते त्यांच्यापासून हेप्लॉइड कोणते पोडल्स तयार झाले? अँटीपोडल्स. जे इथे होते ते फ्यूज झाले, त्यांच्यापासून काय तयार झाला? सेकंडरी न्यूक्लियस. आणि इथे तयार होतो कोणता ॲपरेटस बाळा? हो, एग ॲपरेटस. या एग ॲपरेटसच्या सेंटरला एग आणि सराउंडिंग 2 कोण असतात? सिनर्जिड्स. 3 अँटीपोडल्स. बरोबर आहे ना? 3 अँटीपोडल्स. मधात असणारा 2 न्यूक्लियापासून तयार झाणारा हा सेकंडरी न्यूक्लियस आणि खाली असणारा 3 सेलचा कोणता ॲपरेटस? एग ॲपरेटस. या पूर्ण स्ट्रक्चरला कोणता गॅमेटोफाईट म्हणतात? फिमेल गॅमेटोफाईट. एक गोष्ट लक्षात ठेवा, नीट मोजा. फिमेल गॅमेटोफाईटला कन्सिडर करत असाल ना तर फिमेल गॅमेटोफाईट हा 7 सेल्ड आणि 8 न्यूक्लिएटेड स्ट्रक्चर्स आहे. कारण फिमेल गॅमेटोफाईटमध्ये तसे फंक्शनली 7 सेल्स असतात पण 8 काय प्रेझेंट असतात? न्यूक्लियस. बरोबर आहे. आता ही जी फिमेल गॅमेटोफाईटची डेव्हलपमेंट आहे याच्या 1-2-3 गोष्टी लक्षात ठेवा. ओके, हे पूर्ण लक्षात राहील, व्यवस्थित लक्षात राहील. मेगास्पोर मदर सेलमध्ये मिओसिस, 4 मेगास्पोर, 4ही मेगास्पोर जगत नाही. त्यापैकी फक्त एकच मेगास्पोर फंक्शनल राहतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट लक्षात ठेवायची की जो मेगास्पोर फंक्शनल आहे त्यात 1, 2, 3 फ्री न्यूक्लियर डिव्हिजन्स होतात. प्रत्येक पोलला किती न्यूक्लिया येतात? 4. त्याच्यानंतर वरचे कोणते? अँटीपोडल्स. खालचे कोणते? एग ॲपरेटस. मधात कोण? सेकंडरी न्यूक्लियस. इथे कोण? एग. आजूबाजूला असणारे कोण? सिनर्जिड्स. आता समजा नीट पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण विचार केला आणि तुम्हाला समजा असा प्रश्न विचारला, हां दुसरी गोष्ट, एंडोस्पोरिक, कलरलेस आणि मोनोस्पोरिक आणि फिमेल गॅमेटोफाईट कसा आहे? 7 सेल्ड आणि 8 न्यूक्लिएटेड. आता समजा तुम्हाला असा प्रश्न विचारला बघा की समजा तुम्हाला एक 100 मेगास्पोर्स तयार केलेत. किती मेगास्पोर? 100 मेगास्पोर. आणि समजा आपण 100 मेगास्पोर तयार केले आणि त्यांनी प्रश्न विचारला आहे
की या 100 मेगास्पोरला तयार करण्यासाठी किती मिओसिस लागेल. आता मला एक गोष्ट ही मला वाटते आपण मेल गॅमेटोफाईटमध्ये पण डिस्कस केलं होतं. आणि मेल गॅमेटोफाईटमध्ये मी तुम्हाला डोक्यात लक्षात ठेवायला सांगितलं होतं की नंबर ऑफ मायक्रोस्पोर, मेलसाठी आपण शब्द काय वापरतो मॅक्रो, फिमेलसाठी शब्द काय वापरतो मेगा. मग तुम्हाला नंबर ऑफ मायक्रोस्पोर विचारले तर डिवायडेड बाय काय कराल 4. इथे तुम्हाला विचारलं आहे किती मिओसिस लागतील 100 मेगास्पोरसाठी. मी तुम्हाला काय सांगितलं 4 मेगास्पोर तयार होतात पण एकच जगतो, बाकीचे 3 काय होतात डिजनरेट. मग 100 मेगास्पोर तयार करण्यासाठी तुम्हाला 100 वेळा काय करावं लागेल मिओसिस, कारण एकच पर्टिक्युलर मेगास्पोर जो आहे तो काय राहतो फंक्शनल. मग ही गोष्ट बाळा हो आपल्या डोक्यात फिट पक्की करून ठेवायची की जर समजा मेल पार्टचे मिओसिस विचारले असतील तर डिवायडेड बाय 4, फिमेल पार्टचे मिओसिस विचारले असतील तर जेवढे मेगास्पोर विचारलेत तेवढ्याच मेगास्पोरच्या काय लागतील मिओसिस, त्याला डिवाइड करायचं नाही. ही सगळी जी डेव्हलपमेंट आहे दॅट डेव्हलपमेंट इज कन्सिडर्ड टू बी डेव्हलपमेंट ऑफ विच गॅमेटोफाईट, फिमेल गॅमेटोफाईट. ओके. आता मला एक गोष्ट सांगा की या पर्टिक्युलर पार्टला डिस्कस करत असताना आपण सुरुवातीला मेल गॅमेटोफाईट डेव्हलप केला, आज आपण फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप केला. आता मेल गॅमेटोफाईट आणि फिमेल गॅमेटोफाईट फ्यूज होणे याला कोणतं लायझेशन म्हणतात, फर्टिलायझेशन. बिफोर एंटरिंग इन टू द फर्टिलायझेशन अँजिओस्पर्ममध्ये एक प्रॉब्लेम आहे. अँजिओस्पर्ममध्ये जे दोन्ही गॅमेट्स तयार होत आहेत ते दोन्ही गॅमेट्स नॉन मोटाईल आहे. मग त्यामुळे पोलन ग्रेनला एनी हाऊ स्टिग्माकडे यावं लागेल, मगच फर्टिलायझेशन पॉसिबल आहे. मग लहानपणापासून, लहान नाही मला वाटतं 10वीपासून, बरोबर आहे 10वीपासून आपण हे शिकत आलो आहे की ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन टू द स्टिग्मा, दॅट प्रोसेस इज कॉल्ड पॉलिनेशन. आणि एक्झॅक्टली व्हॉट आर पॉलिनेशन, व्हॉट आर द टाईप्स ऑफ पॉलिनेशन हे नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण डिस्कस करू.